नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज मध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज मी तुम्हाला करंजीचं सारण दाखवणार आहे। तर याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, साहित्यामध्ये मी हाफ कप बारीक रवा घेतलाय। हा चिरोटी रवा आहे, एकदम फाईन रवा असतो लाडवाचा, तर तो हाफ कप रवा आहे। हाफ कप मी डेसिकेटेड कोकोनट घेतलंय। याच्याऐवजी तुम्ही सुका नारळ पण वापरू शकता, सुकं खोबरं, पण त्याच्यापेक्षा हे सोयीस्कर पडतं। त्याच्यानंतर मी जवळजवळ पाऊण कप म्हणजे 3/4 कप पिठी साखर घेतली आहे। 1/4 कप मी हे काळे तीळ घेतले, तीळ स्वच्छ निवडून घ्यायचे। त्याच्यानंतर मी ही वेलची पूड आहे आणि थोडे बदाम बारीक करून घेतले। तुम्ही अजून हवे तर तुम्हाला कुठले आवडतील ते ड्रायफ्रुट्स तिथे वापरू शकता। थोडं तूप घेतलंय मी आणि मीठ लागेल। चला, मी इथे एक कढई गरम करत ठेवली आहे। कढई व्यवस्थित तापली की पहिले आपण हे जे काळे तीळ आहेत ते भाजून घ्यायचे आहेत। तर कढई तापली की हे तीळ घालायचे आणि ते मंद आचेवर भाजून घ्यायचे। थोडासा भाजून झाले की असं तडतड असा आवाज येईल। तीळ असे चांगले भाजून घ्यायचे। कच्चे तीळ नाही वापरायचे, नाही तर ते कडवट लागतात। हे असे भाजूनच वापरायचे। इथं मी काळे तीळ वापरलेत, तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही इथं याच्याऐवजी पांढरे तीळ पण वापरू शकता, पण ह्या सारणामध्ये काळे तीळ खूप छान दिसतात। तर मी आता हे तीळ असे भाजून घेते। चला, आता तीळ आपले भाजून झाले। हे बघा, तीळ असे थोडे फडफड होतात, असे मधनं उडायला लागले की समजायचे की हे भाजून झालेत आणि थोडे आकाराने पण फुलतात। तर असे मी हे तीळ भाजून घेतले। आता मी हे तीळ काढून घेते। हे बघा, मी तीळ आता भाजून घेतले। आता त्याच कढईमध्ये आपण तूप घालूया। आणि ह्या तुपामध्ये मी आता हा रवा घालते आणि रवा आता भाजून घेते। रवा चांगला फुलेपर्यंत मंद आचेवर मस्त असा भाजून घ्यायचा। मी आता ते व्यवस्थित रवा आता मंद आचेवर भाजून घेते। चला, माझा आता रवा मस्तपैकी भाजून झालाय। छान व्यवस्थित वास येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा। रवा भाजून झाला की त्याच्यामध्ये हे जे डेसिकेटेड कोकोनट आहे ते घालायचं आणि ही जी आपण वेलचीची पूड आणि मी बदामाची पूड करून ठेवली आहे ती घालायची। तुमच्या आवडीप्रमाणे पण याच्यात ड्रायफ्रुट्स घालू शकता तुम्ही, पण फक्त ते थोडे बारीक करून घालायचे, मोठे मोठे नाही घालायचे। तर थोडंसं ते आता हे पण सगळं आता ह्याच्यामध्ये मी मस्तपैकी मिक्स करून घेते। हे मिक्स करून झाल्यावर मी आता गॅस बंद करते आणि याच्यामध्ये ही जी पिठी साखर ठेवली आहे ती घालते। ती एकत्र करून घेते पिठी साखर आणि हे जे भाजून ठेवलेले काळे तीळ आहेत ते पण घालते। आणि इथं थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालावं लागतं, म्हणजे सारण अजून खूप टेस्टी लागतं। तर अगदी जास्त नाही घालायचं, अगदी थोडं, पाव चमच्यापेक्षाही कमी असं थोडंसं मीठ घालायचं। आणि आता हे सगळं मी नीट एकत्र करून घेते। चला, आता हे सगळं मी मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे। हे असं गार करू द्यायचं। तुम्हाला आवडत असेल त्याच्यात थोडी जायफळाची पूड घातली तरी चालेल आणि हे मस्तपैकी गार करून घ्यायचं आणि मग आपलं हे करंजीचं सारण तयार आहे। मी अजून एक प्रकार आहे करंजीच्या सारणाचा, चण्याच्या पिठाचा, तर तो पण मी व्हिडिओ लवकरच अपलोड करेन। तुम्ही ह्या गणपतीला हे असं सारण करून बघा, खूप चविष्ट लागतं, फार झटपट होतं। तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।